पहा माझे सगळे काम झाले पहा सगळे काम झाले पहा त्याचं काय ना काका ती गाडी लागली होती ना ती गाडी मी लोड केली आणि त्या गाडी मालकाने खुश होऊन 200 रुपये जास्तचे दिले 200 रुपये जास्तीचे दिले 200 रुपये कमाल आहे बाबा नाही म्हणजे या कलियुगामध्ये तुला चांगला माणूस सापडला तर आता मी सुद्धा एखादा ट्रक लोड करून टाकतो आणि ट्रक मालकाला म्हणतो 200 रुपये एक्स्ट्रा लागतील हो काका तुम्ही एक काम करा ती गाडी लागलेली आहे तो ट्रक लोड करा आणि ट्रक मालकाला 200 रुपये जास्तचे मागा बरं येतो मी आपण सदोबा नाही म्हणजे आता झर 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 पैसे मोजलेस आणि सरसर सरसर कुठे चाललास मी ना बगीचात चाललो बगीचात चाललास कशाला झाड मोजायला अच्छा म्हणजे कारखान्यातलं काम झाल्यावर तू झाड सुद्धा मोजतोस म्हणजे समाज कार्य सुद्धा करतोस वा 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 अहो काका झाड मोजायला नाही चाललो मी मग कशाला चाललास मी ना तिला भेटायला चाललो माझ तिला भेटायला म्हणजे अच्छा अच्छा आपल्या बगीच्यामध्ये जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे त्यातल्या रुक्मिणीला भेटायला चाललास नाही का पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी मी जातो आपल्या घरी अरे पण आत्ताच म्हणालास ना बगीचात जातो म्हणून अहो काका मी विठ्ठल रुक्मिणीला भेटायला नाही चाललो मग कुठे चाललायस काय करायला चाललायस आठवणा आठवणा तुमचे गेले ते दिवस अरे आता माझ्या माझ्या जखमेवर का मीठ चोरतोस का अरे माझे हे गेलेले दिवस आठवून काय करू अहो काका हे दिवस नाही हो मग कुठले दिवस ते तुमचे तरुणपणाचे दिवस अच्छा अच्छा म्हणजे तुझ्या शारदा काकून सोबत घालवलेले ते तरुणपणीचे दिवस तुला सांगतो सदोबा आम्ही दोघं जेव्हा तरुण होतो ना तेव्हा बगीच्यामध्ये जाऊन ना तुला कशाला सांगू तुला कशाला सांगू आम्ही त्यावेळेस काय केलं ते तुझा आपल्या तिला भेटायला आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का जर तिला मी वेळेवर भेटायला गेलो नाही तर ती फुग्यासारखी फुगते आणि एकदा का फुगा फुगला की टाचणी टोचल्यास फुटतच नाही मग बापरे मग खूप वाईट होईल जा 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 लवकर जा अरे हो तसं नाही म्हणजे जाताना एखादा पुष्पगुच्छ घेऊन जा पण गुलाबाचं फुल मात्र नेऊ नकोस अरे तू म्हणालास ना वेळ झाला की ती फुग्यासारखी फुगते अरे गुलाबाचं फुल देशील तर फाटकन फुटेल ना फुगा बरोबर आहे हवा बाहेर पण मी काय म्हणतो सगळं राव राव बोलवतो तसं नाही बाबा अरे पुष्पगुच्छ घेशील ना त्याच्या बरोबर एखादा पेड्यांचा डब्बा घे नाहीतर बर्फी तरी घे म्हणजे गोड गोड बरं राहत जरा अजिबात नाही अजिबात नाही पण मी काय म्हणतो सगळं अरे ऐकून तरी आजकालच्या तरुण पोरांचं काही सांगता येत नाही कुठे चालली आहे तरुण पिढी कोणास ठाऊक पण बरं आहे बेटाला 200 रुपये एक्स्ट्रा भेटले गणपतराव अहो आता आपल्या नशिबात काय लिहून ठेवलंय कुणास ठाऊक चला ट्रक लोड करून टाकू नमस्कार पण माफ करा मी ओळखलं नाही आता त्या परमेश्वराने हात पायाने धुते दिले म्हणून मानो कर्माने अमानुष आणि व्यवसायाने चला हे बघा तुम्ही कुणी का असते ना त्याच्याशी मला काहीही देणं घेणं नाहीये मी मात्र या कारखान्यात काम करणार आहे प्रामाणिक नौकर आहे बस एवढं प्रामाणिक नौकर माहिती आहे ना गणपत मला माहिती आहे तू या कंपनीच्या प्रामाणिक नौकर आहे गेल्या कित्येक वर्षापासून तू या कंपनीमध्ये अगदी प्रामाणिकपणे काम करतो याची पूर्ण कल्पना आहे मला पण मला एक सांग एवढ्या वर्षापासून या कंपनीमध्ये प्रामाणिकपणे काम करून काय मिळवलंय हे असं जनावरासारखं राम राम रामच दिवसभर हमाली करायची मिळतात किती दिवसासाठी किती मिळतात दिवसासाठी 200 रुपये गणपतराव जरा विचार करा
विचार करा काय करणार आता तुटपुंज्या पैशात. हे बघा गणपतराव, तुमच्या पत्त्यात तुमच्या घरी तुमची बायको असेल, तुमची मुलं बाळ असतील, त्यांना सुद्धा वाटत असेल की एक ना एक दिवस आपली 18-20 दारिद्र्यातून सुटका व्हावी म्हणून. आपण सुद्धा सुखा समाधानाने जीवन जगावं असं तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला वाटत असत. आणि म्हणूनच तुझ्या बरोबर आज मी एक सौदा करायला इथं आलो आहे. कसला सौदा? तुला फार मोठं काम करायचं नाही आहे का? हे बघ, तुला ना माझे छोटस काम करायचं नाही, म्हणजे आता या कंपनीमध्ये निर्माण होणाऱ्या औषधाचे भाव तू ज्या ट्रक मध्ये लोड करतोय त्या ट्रक मध्ये मी आणलेले काही बॉक्स तुला टाकायचे बस येऊ. हा गणपत, हे काम जर तुझ्या हातनं झालं ना तर तू म्हणशील तेवढा मोबदला द्यायला तयार आहे. अजिबात नाही, अजिबात नाही. तू आणलेले बॉक्स त्या ट्रक मध्ये अजिबात लोड करणार नाही. गोष्ट आपल्या डोक्यात टाकून घे की मी या कारखान्यामध्ये काम करणारा प्रामाणिक नौकर जरी असलो ना तरी मी या समाजात वावरणारा एक संवेदनशील माणूस आहे. आणि तुला काय वाटलं, तुला काय वाटलं त्या बॉक्स मध्ये काय असेल हे मला माहिती नाही. त्यामध्ये नक्कीच विषारी औषध असतील आणि या विषारी औषधांमुळे कितीतरी निरपराध माणसं मारली जातील याची कल्पना आहे तुला? पाच कर गणपत, चला मी आणलेल्या औषधामुळं कोण मारले जाणार आहे किंवा कुणाचा जीव जाणार आहे याचा विचार करायला मला वेळ नाहीये. तर एकाच गोष्टीचा विचार करायला वेळ आहे आणि तो म्हणजे पैशाचा. आणि तोच तुझा पापाचा पैसा या गणपतला नकोय. तुझ्या पापाच्या पैशातला एक रुपया सुद्धा मला नकोय. आता बघ, आता बघ तुझ्या बॉक्स सकट तुला कसा पोलिसांच्या स्वाधीन करतो ते. पोलीस कायदा कानून. गणपतराव, पोलिसांची धमकी तू मला नाही दिली का तर फार बरं होईल तुझ्या. कारण गेल्या कित्येक वर्षापासून मी काळ्या धंद्यात वावरतोय आणि हा काळा धंदा करत असताना अख्खा पोलीस खाता स्वतःच्या खिशात घेऊन फिरतो. अरे हा गणपत, तुझ्या माहितीसाठी म्हणून मी तुला सांगतोय, आजची ही जी माझी डील आहे हे माझ्या करोडो रुपयाच्या नफा किंवा नुकसानीचा प्रश्न आहे. मी धंद्यात कधी नुकसान सहन करत नाही, कधीच नाही. मला हवा तो फक्त पैसा आणि हा पैसा मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतोय गणपत, अगदी काही. काहीही या शब्दाचा अर्थ तुला चांगला ठाऊक आहे का? म्हणून सांगतोय, मी सांगितलेलं काम मुकाट्यानं करायचं तर या कारखान्यातील तुझी नोकरी काय तुला तुझ्या आयुष्यातून उठवलं काय लक्षात ठेवा. तुझ्या या असल्या धमक्यांना हा गणपत घाबरत नाही. अरे याच मातीत जन्माला येऊन या मातीशी कत्तारी करणाऱ्या पडव्या. आता बघ, बघ तुला तुझ्या बॉक्स सकट कसा पोलिसांच्या स्वाधीन करतो ते. काला ती जमिनीचा भिकाडा कमाल नाही ऐकला आणि शेवटी माझ करोडो रुपयाचं नुकसान करून गेला. पण तू हे जे केलंस ना गणपत, हे वाईट केलंस रे, अत्यंत वाईट. कारण मी तुला बोललो आहे गणपत, पैसा मिळवण्यासाठी मी काहीही करू शकतोय. आता मग माझ्या करोडो रुपयाच्या नुकसानीची भरपाई मी तुला तुझ्या आयुष्यातून तो नाही केले तर नाव सांगणार नाही राजन शेठ म्हणो. राजन नाव आहे माझं आणि राजन जे बोलतोय तेच करतोय. राजन जे ठरवतोय ते नक्कीच मिळवतो. पण जो कोणी या राजांच्या मार्गात आव देतोय ना
त्याला राजन पाडवा पाडून पाडवा साजरा करतो।